हेलो गाईज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशनल. गाईज, फर्स्ट टाइम तुमचं जेव्हा एज्युकेशन कंप्लीट होतं त्यानंतर तुम्ही जॉबच्या शोधामध्ये असता आणि जॉब शोधण्याआधी तुम्हाला एका गोष्टीचं मॅन्डेटरी प्रिपरेशन करून ठेवावं लागतं, तो म्हणजे तुमचा रिझ्यूम. तर गाईज, तो रिझ्यूमच का, बायोडाटा का नाही, CV का नाही, हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असताल तर नेट सेट पेट एक्झामच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कुठलाही अपडेट इमिजिएटली तुम्हाला लवकरात लवकर भेटावा त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल ओपन केलेली, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यालाही जॉईन करून ठेवा. तिथे तुम्हाला सर्व अपडेट भेटत जातील. तर गाईज, वळूया आपल्या टॉपिककडे की रिझ्यूमच का आणि रिझ्यूमचं स्ट्रक्चर कसं असतं, परफेक्ट रिझ्यूम तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण पाहूया बायोडाटा काय असतो. तर गाईज, बायोडाटा यामध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन मोठ्या प्रमाणात दिलेली असते, म्हणजे मॅक्झिमम तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन दिलेली असते. आता फॉर एक्झाम्पल गाईज, जेव्हा एखाद्या व्यक्तीचं मॅरेज होणार असतं, म्हणजे लग्न समारंभ होणार असतो, त्याआधी तो एक डॉक्युमेंट बनवतो. त्यामध्ये त्याचा जन्म, वय, सर्व गोष्टी दिलेल्या असतात, पण कशा दिलेल्या असतात, शॉर्टमध्ये दिलेल्या असतात. म्हणजे ज्यावेळेस तुमची मॅक्झिमम पर्सनल इन्फॉर्मेशन एखाद्या डॉक्युमेंटमध्ये दिली असते ना, त्या डॉक्युमेंटला आपण हेडलाईन देतो, तो म्हणजे बायोडाटा. आपण त्याला रिझ्यूम असं नाव कधीच देत नाही, त्याला नाव देतो बायोडाटा. कारण का, त्यामध्ये मॅक्झिमम पर्सनल इन्फॉर्मेशन असते. ओके, आता सेकंड आहे रिझ्यूम. आता रिझ्यूम म्हणजे काय? रिझ्यूममध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन असते, पण खूप अशी डीपली नसते. जी बेसिक पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती दिली जाते. त्याचबरोबर रिझ्यूम हा शॉर्टमध्ये CVच असतो, म्हणजे जे गोष्टी CVमध्ये असतात त्याच शॉर्टमध्ये रिझ्यूममध्ये असतात. फक्त फरक इतकाच रिझ्यूम आणि CVमध्ये, जेव्हा तुम्हाला तुमचं इंट्रोडक्शन इन शॉर्टमध्ये द्यावं लागतं त्यावेळेस तुम्ही रिझ्यूम हे वर्ड वापरता, आणि जेव्हा तुम्हाला तुमची डिटेल पूर्णपणे एकदम डिटेलमध्ये द्यावं लागते तेव्हा तुम्ही CV हा शब्द वापरता. आता बेसिकली CV कधी वापरायचा आणि रिझ्यूम कधी वापरायचा? गाईज, ज्यावेळेस आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करणार असतो त्यावेळेस बेसिकली आपण वापरतो रिझ्यूम, आणि ज्यावेळेस आपल्याला गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करायचा असतो त्यावेळेस आपण वर्ड वापरतो, तो म्हणजे CV. कारण CV गव्हर्नमेंटसाठी असतो आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉबसाठी आपल्याला पूर्णपणे डिटेल माहिती त्यांना अवेलेबल करून द्यावी लागते. आणि ज्या डॉक्युमेंटमध्ये आपण जी आपली बायोडाटातर्फे किंवा ज्या डॉक्युमेंटमध्ये आपण पूर्णपणे डिटेल माहिती देतो त्याला आपण CV असं म्हणतो. तर शॉर्टमध्ये सांगतो, फर्स्ट टाइम तुम्हाला जॉब करायचा असेल, एक्सपिरियन्स लिटल असेल, म्हणजे 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल, त्यावेळेस तुम्ही रिझ्यूम बनवायचा, आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल तर रिझ्यूमच बनवायचा. आणि जेव्हा तुम्हाला एखाद्या ठिकाणी प्रायव्हेट आवश्यकता काही वेळेस, म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे डिटेल माहिती द्यायची, पूर्णपणे डीपमध्ये माहिती द्यायची, त्यावेळेस आपण CV हा बनवायचा असतो. आता पेज लिमिट किती? तर बायोडाटा नॉर्मली एकाच पेजमध्ये असावा, रिझ्यूम 1 ते 2 पेजमध्ये असू शकतो, आणि CV हा 2 ते 10 पेजमध्ये असू शकतो. म्हणजे 10 पेजपर्यंत CV केला तरी हरकत नसतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं वय वर्ष झाले 60, त्यावेळेस जर त्याला जॉबला ॲप्लिकेशन द्यायचं असेल त्यावेळेस त्याचा एक्सपिरियन्स 2 ते 3 पानांचा होऊ शकतो. म्हणून CV हा थोडासा जास्त मोठा असला तरी चालतं, पण रिझ्यूम हा मॅक्झिमम 1 ते 2 पानांचाच असावा. बायोडाटा एकाच पानाचा असतो. तर गाईज, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिझ्यूम कशा प्रकारे बनवू शकतो, कारण रिझ्यूमच हा जॉबसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर गाईज, रिझ्यूम आपण पाहूया कशा प्रकारे आपण बनवू शकतो. तर गाईज, आपण यामध्ये प्रत्येक जॉबसाठी जो रिझ्यूम बनवणार आहे ना त्याचं स्ट्रक्चर पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला टीचिंग फील्डमध्ये जॉब करायचा असेल तर तुम्ही त्या रिझ्यूममध्ये कुठलं मॉडिफिकेशन करायचं आहे हे मी ओरली सांगणार आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही मॉडिफिकेशन करायचं आहे, आणि पूर्ण फॉर्मॅट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील देणार आहे. तर गाईज, हे पहा, हाऊ टू राईट ए परफेक्ट रिझ्यूम फॉर जॉब. तर आपण एक स्ट्रक्चर पाहणार आहोत. स्ट्रक्चर पाहण्याआधी तुम्हाला 1-2 गोष्टी सांगतो. रिझ्यूमसाठी अनेक टेम्पलेट भेटतात, ते कधीही वापरायचे नसतात. रिझ्यूम हा तुमच्या वर्डिंगमध्ये बनवायचा असतो. टेम्पलेटचे स्ट्रक्चर असतं, ते स्ट्रक्चर कधीही फॉलो करायचं नसतं. कस्टमाइज रिझ्यूम तुम्ही बनवायचा असतो, आणि रिझ्यूम हा जेवढा सिम्पल करतील तेवढा सिम्पलच करायचा असतो, कारण वाचणाऱ्याला ते लवकरात लवकर कळतं. ठीक आहे. आता फर्स्ट टाइम रिझ्यूमचा आपण म्हणू शकतो की टर्म्स काय असतात, काय कंडिशन असतात. रिझ्यूम बनवताना फॉन्ट किती असतो? तर रिझ्यूम बनवताना जो आपण फॉन्ट वापरतो तो नॉर्मली ओल्ड मॅन बुक आहे तो एक वापरू शकता, किंवा टाइम न्यू रोमन हा देखील वापरू शकतो. तर बेसिकली जास्त प्रेफर केला जातो टाइम न्यू रोमनला. आता मी इथे तोच वापरला आहे, टाइम न्यू रोमन. आता साईज किती असावी? तर जे आपण रिझ्यूम हे नाव जे देणार आहे वरती, त्याची साईज ही 16 पर्यंत असावी, म्हणजे 16 साईजचा असावी. त्यानंतर जे हेडलाईन दिसतील आपल्याला, फॉर एक्झाम्पल फुल नेम, डेट ऑफ बर्थ, ती मॅक्झिमम साईज असावी 14. आणि जे आपल्याला पूर्णपणे डिटेल माहिती दिसेल ना ती माहिती असावी मॅक्झिमम 12 साईजची. पुन्हा सांगाल, ही 16 साईज वरची रिझ्यूमची, कारण नाव आहे रिझ्यूम. त्यानंतर जे आपली हेडलाईन असतील ते 12 साईजचे, सॉरी 12 नाही, ते 14 साईजचे, आणि जी आपली माहिती दिली टोटल ती आपली 12 साईजची असेल, म्हणजे 16
14 आणि 12 लक्षात ठेवा. आता स्ट्रक्चर कसं असावं, सिंपल स्ट्रक्चर जेवढं असेल तेवढं प्रेफरन्स चांगला असतो, कारण सिंपलमध्ये तुमची माहिती लवकरात लवकर दिसते. जास्त काय आपण म्हणू शकतो अट्रॅक्टिव्ह हा सिंपलच असतो, सिम्प्लिसिटी पण ब्युटी आपण म्हणू शकतो, पण त्याची ब्युटी तीच असते. ठीक आहे. आता फुल नेम तुमची असणार, नेम फुल नेम टाकताना कधी सरनेम पहिल्यांदा घ्यायचं, नंतर सिक्वेन्स असतो. ठीक आहे, सरनेम फर्स्ट असतं. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकताना जे तुमचा मंथ आहे तो पूर्णपणे इन वर्ल्ड लिहायचा, इन फिगर नाही लिहायचा, इन वर्ल्ड. म्हणजे जानेवारी असेल तर जानेवारी असं लिहायचं. ठीक आहे, म्हणजे जे असेल ते इन वर्ल्ड लिहायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणून 28, इथे 28 नंतर इथं जे असेल ते फॉर एक्झाम्पल आपण गृहीत धरू की एक सेकंद तुम्हाला. ओके, 28 जे असेल फॉर एक्झाम्पल फेब्रुवारी, नंतर 2000 जे असेल ते तुमचं फॉर एक्झाम्पल आपण 2020 करू. आता 20 नसेल, ठीक आहे, 20 म्हणजे आताच जन्मला तो. तर असं एक म्हणजे इथं जो मंथ आहे तो इन वर्ल्ड पाहिजे, फिगर नको आहे. ठीक आहे, एक स्ट्रक्चरचा फॉर्मॅट असतो तो, बाकी तुमची इच्छा, तुम्ही इन फिगर लिहिलं तरी हरकत नाही, पण एक बेसिकली स्ट्रक्चरमध्ये आपण इन वर्डच लिहू शकतो, अट्रॅक्टिव्ह दिसतं थोडं. ठीक आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस लिहिताना लोवेस्ट टू हाय जायचं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा प्लॉट नंबर ती तुमची पूर्णपणे सिटी वगैरे राज्य इथपर्यंत जायचं असतं, प्लॉट नंबरपासून सुरुवात करायची असते. ठीक आहे, किंवा तुमचं जे कॉलनी असेल तिथून सुरुवात करायची असते. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर तुमचा बेसिकली मोबाईल नंबर किंवा टेलिफोन नंबर. त्यानंतर ईमेल आय डी हा आपला टाकायचा, ईमेल आय डी चालू टाकायचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण चालूच टाकायचा आहे. आणि जो तुमचा चालू आहे तो एकच टाका, जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट एक नंबरच द्या. आणि राहिलं तर ईमेल आय डी तुम्ही 2 देऊ शकता, कॉन्टॅक्ट नंबर कधी एकच द्यावा. कारण आपला कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला माहीत असतं, तो चालूच द्यावा, 2 कॉन्टॅक्ट नंबर कधी देत नसतात, हे पण सांगू शकता. त्यानंतर ऑब्जेक्टिव्हमध्येच हे ऑब्जेक्टिव्ह मी घेतले आहेत नेटवरून, तुम्ही नेटवरून घेऊ शकता किंवा तुम्ही टाईपही करू शकता. म्हणजेच हेच लिहावा असं काही नाही, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कस्टमाइज करू शकता. ऑब्जेक्टिव्ह ॲक्च्युली कोणीही वाचत नाही, पण एक स्ट्रक्चरचा पार्ट आहे, त्यामुळे आपण इथे दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे महत्त्वाची अशी गोष्ट, तुमचं हायर एज्युकेशन जे आहे ते फर्स्ट येणार, नंतर लो येणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल जे तुमचं सगळ्यात हाय एज्युकेशन असेल ते फर्स्ट, त्यानंतर लो आपण म्हणजे जे असेल ते 10वी पर्यंत येणार. ठीक आहे, पण हाय फर्स्ट. त्यानंतर ते कुठे झाले, ते स्कूल असेल, कॉलेज असेल, युनिव्हर्सिटी असेल तिथे. त्यानंतर स्कोरमध्ये जर तुम्हाला ग्रेड असेल तर ग्रेड लिहायचं आहे, आणि जर पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज लिहायचे आहेत. त्यानंतर इयर, तुम्ही कुठल्या वर्षी पासआउट झालं त्याचं इयर असतं. फॉर एक्झाम्पल इथं आपण लिहायला हवं होतं की पासआउटचं इयर. ठीक आहे, म्हणजे पासिंग इयर असंही लिहू शकता, मी बेसिकली फक्त इयर असं लिहिलं आहे. याला कस्टमाइज करा, मी वर्ल्डची फाईल जी आहे ना ती ॲज इट इज आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकेल, याला कस्टमाइज करून तुमचं फक्त माहिती भरायची तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर रिमार्कचे इथं गाईच कधीच असं लिहायचं नसतं फर्स्ट क्लास, सेकंड क्लास किंवा आउटस्टँडिंग किंवा डिस्टिंक्शन, हे कधीच लिहायचं नसतं. कारण तुम्ही जेव्हा इथे स्कोर लिहिता तो स्कोर दाखवत असता की तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येत आहे. म्हणजे तुम्ही आउटस्टँडिंगमध्ये आहात का, तुम्हाला फर्स्ट क्लास आहे का, तुम्ही 5 क्लासमध्ये का, तुम्ही 80 कॅटेगरीमध्ये, हे सांगतं कोण, स्कोर सांगतो. म्हणून जो इंटरव्ह्यू घेणारा व्यक्ती आहे त्याला तुमचा स्कोर पाहून कळतं की तुम्हाला रिमार्क काय असेल. हा रिमार्क ऑप्शनल आहे. ऑप्शनल यासाठी म्हणतोय, जर तुम्ही फॉर एक्झाम्पल M.Com करताना कॉलेजचे CR असताल तर इथे तुम्ही लिहू शकता CR, म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल टॉपर असतात ते टॉपर वगैरे ते रिमार्क देऊ शकता. दुसरे तुमचे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास असे रिमार्क द्यायचे नाही. हा ऑप्शनल कॉलम आहे, याला तुम्ही कट पण करू शकता ह्या कॉलमला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 4च कॉलमचं पूर्ण क्वालिफिकेशनचं चार्ट बनवू शकता. त्यानंतर प्रोफेशनल एक्सपिरियन्समध्ये तुमचं इयर जेवढा एक्सपिरियन्स असेल तो, काहीच एक्सपिरियन्स नसेल तर हा कॉलम तुम्ही काढून टाकू शकता. ठीक आहे. इथं त्यामध्ये तुम्हाला सांगायची गोष्ट अशी, जे टीचिंगची फील्डमध्ये त्यांना स्पेशली सांगतो, प्रोफेशनल एक्सपिरियन्समध्ये इयर येणार. इयर नंतर म्हणजे इथं आपण जॉईनिंगचं इयर असतं बेसिकली. आता इथं जॉईनिंगचं इयर आपण लिहिल्यानंतर इथं कितीपासून कितपर्यंत, म्हणजे तुम्ही जॉईन कधी केलं, नंतर तो सोडला कधी होता ते इथं, आणि त्यानंतर तुमची पोझिशन काय होती. आता सपोज जर तुम्ही टीचिंगचा जॉब करणार असाल किंवा ॲज अ प्रोफेसर म्हणून कुठे जाणार असाल तर पोझिशन तुमची टीचरच असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून पोझिशन इथं लिहायची गरज नाही जर तुम्ही टीचरच्या जॉबला जाणार असाल तर. फक्त एक्सपिरियन्सला कुठे एक्सपिरियन्स केला ते, म्हणजे इथं तुम्ही एक कॉलम ॲड करू शकता पोझिशन ऐवजी की कुठे. ठीक आहे, कुठे होता ते इथं लिहू शकता. त्यानंतर एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी, यामध्ये तुमच्या काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी असतील ते इथं स्किल बेस, तुमचं काही सर्टिफिकेट कोर्स वगैरे जे असतील ते. त्यानंतर स्किल, तुमच्यामध्ये काय स्किल आहेत, एक्स्ट्रा काय स्किल आहेत जे आपण म्हणू शकतो प्रोफेशनल नाही आहेत पण आहेत स्किल तुमच्यामध्ये. ठीक आहे, ते स्किल. त्यानंतर हॉबीज बेसिक,
म्हणजे बेसिकली सर्वांमध्येच असतं, रीडिंग बुक वगैरे ते सर्वांचेच कॉमन झालेले आहेत आजकाल. नवीन काय हॉबीज असतात तर स्पेशल ते मेन्शन करत जा, कारण ते वाचतात. ठीक आहे इंटरव्ह्यूमध्ये. त्यानंतर डिक्लेरेशन, हे देखील बेसिकली गुगलवर अनेक प्रकारचे डिक्लेरेशन आहे, जे योग्य वाटेल ते तुम्ही इथं पेस्ट करून टाका, कोणीही वाचत नाही डिक्लेरेशन. ठीक आहे. त्यानंतर प्लेस एक लक्षात ठेवा, प्लेस लिहिताना कधीही तुम्हाला टाईप करायचे नाही. प्लेस म्हणजे आपलं जे तुम्ही प्रिंट मारताल, प्रिंट मारल्यानंतर जेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायचं आहे तेव्हा पेनाने लिहायचे, टाईप करायचे नाही प्लेस कधीच. आणि डेट ही देखील तुम्हाला पेनाने लिहायची आहे. त्याच्यानंतर नेम, इथं नेम लिहायचं खाली आणि नंतर सिग्नेचर वरती करायची. ठीक आहे. हा आपला स्ट्रक्चर आहे पूर्णपणे रिझ्यूमचा. एक बेसिकली सिम्पल स्ट्रक्चर असावं इतकं सांगाल, कारण जास्त काय आपण म्हणू शकतो त्याच्यात एक्स्ट्रा काय नको आहे. सिम्पल जेवढं असेल तेवढं ते ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. आता हे कसं दिसतं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. एक मिनटं, दोन्ही पेज सोबत दाखवतो. तर हे पहा, पूर्णपणे आपला रिझ्यूम असा 2 पानामध्ये झालेला आहे, म्हणजे 1.5 पानामध्येच झाला आहे, पण थोडंसं काही गोष्टी 2 पानामध्ये गेले. आणि जर तुम्ही इथं काही आणखी एखादा कॉलम वाढवला, म्हणजे तुम्हाला कस्टमाइज करता आलं तर तुम्ही वाढू शकता थोडंसं, पण मॅक्झिमम 2 पानातच करा, जास्त काही टाकू नका. तेच प्रेफरेबल राहतं, कारण जे महत्त्वाचं आहे तेच टाका. एक्स्ट्रा उगाच काहीतरी आपलं टाकायचं, रिझ्यूम अट्रॅक्टिव्ह बनवायचा नादात आपण पूर्णपणे जे आपलं महत्त्वाचं आहे त्याला हाईड करून बसतो. ठीक आहे. इथं सर्व महत्त्वाच्या गोष्टी त्याच आपण टाकलेल्या आहेत. तर गाईज बेसिकली टीचिंग फील्डमध्ये तुम्हाला जायचं असेल तर रिझ्यूमचं स्ट्रक्चर असं असावं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला रिक्वेस्ट केली त्या की सर स्ट्रक्चर कसं असावं या संदर्भात आम्हाला सांगा. तर गाईज हा पूर्णपणे स्ट्रक्चरचा व्हिडिओ आहे, आणि या स्ट्रक्चरची PDF किंवा आपण जी वर्ड फाईल आहे ती ॲज इट इज मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देईल. तुम्ही फक्त तिला ॲज अ वर्ल्ड फाईलमध्ये ओपन करून कस्टमाइज करू शकता आणि तुमची डिटेल यामध्ये भरू शकता. ठीक आहे. पण सगळ्यांनीच ही फाईल वापरू नका, कारण सगळ्यांचा सेम रिझ्यूम होईल असं नको आहे. थोडंसं कस्टमाइज करा तुमच्या अकॉर्डिंग आणि तुम्ही ते प्रिंट करून वापरू शकता. तर थँक्यू सो मच.